अरे अरे बुरा न मानो होली है. नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र साहिल सोनवणे. आज आहे रंगपंचमी. रंगपंचमीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर खेळूया रंगपंचमी आणि करूया मस्तपैकी धमाल, मस्त मजा. मित्राच्या घरी आलेला आहे. मित्र झोपलाय वाटते, तरी उठवूया आणि त्याला रंगवूया. मित्रांनो, रंगपंचमी खेळून झालेला आहे. कसा वाटला ब्लॉग? आवडला ना तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.